संघर्षाचं नाव तू, मानसातला देव तू. आमचे जिवलग मित्र कैलास पाटील सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छू गंगाधर आलेवाड, भाजपा सोशल मीडिया कार्यकारिणी सदस्य भोकर. संघर्ष कधी संपत नसतो, संघर्ष हा चालूच असतो. महत्वाचा असतो तो म्हणजे संयम, लढायचं आणि घडायचं एवढंच लक्षात ठेवायचं. दाखवून खाऊ यांना आता तर पाहिजे रुबा.